सद्य अम्मांग खैन हळे मला गुलाबी येत आणि तुम्ही प्रकाश सती आराम नवे रामण संगीत पळत असत आमगेल घरा परिस्थिती ಹೊಳೆ ಮಾ ಹೊಯಿ ಮಕ್ಕೆಕ್ ಮನುಷ್ಯಲ್ ವೈರನ್ ಮಾನಸ್ दलरी तो होई की नाही की म्हणो गोत नाशी नोची म्हण सांगची चुकी दत नव्हे परीक्ष कोर का किती दिवस होत की गोत ना पण का आणि ये होळे मा इकड पळे होळे मा अय्यो चलिए कुकुचा कसंद लागो तुका होळे मा माके एक डाऊट असेल आम्हाला निमगूच्या भयंकरता तू हास्यनज्जा आणि बिवाचनज्जा सत्य सांगका दायित्व कसन विषय म्हण सांग साहेबिनी हाव हासना आणि भिवेना कोप्पाना मारना पूर्वे कसं म्हण सांग हाव केतना पण तुक जोर केलावे गोंडी मग तू लईत नव्हे तुगल मनात कसं नसकी ते पूर्ती सांग सद्य का हळे म्हणलेक्कू नका तुगले मोगाची दोस्ती म्हणला का दायित्व ಹೊಳೆ ಮಾ कसं ಗೊತ್ತಸ್ವೆ मी फ्रेंड कीर्तना म्हणसपळे त्यांची पुढे पण तमगेल घरा येईल पळे बारीक कोच्चोंग येतसील पळे ती कोणाबती कोणकी हाँ मोहन मम्मल दुआ प्रमाण तसील पळे एक पण ताईल मो आमतीक बारी होगली तसील पळे तीने काल स्कूला गेलतन कसं म्हणलं गोतस्वे तिगल पच्चे खई कोणकी अशीच कागद भरे तसील खई सुरवे का कळली खई कडेरी वैरी अशीच कागद येवची पडोनु तो कोण म्हण सोदून होता ना तो तंगल गाऊन तुलोच खई चांग चल्लो म्हण सांगून तक्का दिन हरडी कोण सोडली खई मळरी हे विषय गांव पुरा स्प्रेड जाल्यारी मागीर ती कोण हरडी कोण घेता ती म्हणून ती नक्क मळरी तक्का हरडी कोण दिल्ली खई ते सांगिला ऐकल मागीर मग बहीण करतस होळे मा तो कोणकी कागद भरेला पळे ताणाशीच वैरी कागद भरेला री कडेरी माक तक्काच अडीकोन दिल्यार हांव कसं करचें होळे मा मुगेल अन्नान पयर कितले कपला म्हण तूं पळयला नव्हे अम्माकय सिक्कापट्टे कोपयले मागीर ते कीर्तनाल पच्चीक दिल म्हणके म्हाकाय केले रे कसं करचें होळे मा म्हाका वाडीक जावचें इश्ट ना होळे मा प्लीज होळे मा म्हाका वाडीक कोण पेटो नाका ती हांव हांगा आसता होळे मा अन्नानी अम्माका हांव सांगचें जायना ताणी म्हगेलो तर आयकना ती तूं अन्ना लांब नव्हे तूं अन्नाक सांग तशें प्रदावचें सोड नाका प्लीज होळे मा बेजार कर नका मका हास तडसुचे दत्ता नागो होळे मा कसला कशी असता मिगेल दुःख रण्य प्रतुका हा सडैत्वे नाही गो देवा त्यांनी कोणकी हरडी कोण दिल म्हणून तू कितले सांचले हरडी कोण पेटायतात गो मारायती तू लायक सिक्का लायका मारोज का म्हणून तुगेला अम्मान कितला आश दवन घेतला हा म्हणे तुगेला आजी तुका केन्नाय तेंच नवे सांगचे घरांत कोणे तुगेल हरडीके विषयी उलयतात की तमाशेक सयत आमी कोणे उलयना ती तशें आसतना कोणकी कागद बरेल म्हूण तुका पेटोवन दितात तुवें काय भिवू नाका देतवे बदल नवे होळे मा नमगो येत नवे कोणे नमगनिदलरी हा नमगत गोगोंड्याका विषय कसने असो तुगेले पार्टी इता ओ हो आईल मोजी सलमीर सांग आणि कसन समाचार अम्मण मये समाचार सांगते का हांव कसं न्यूज वरती तलशी दिसतोय तुका आबा जिरसाल मिरसांगे तुक्को हरडी को नर्तले का एक गोट उद्दाग दित गो तू एक गोट कसले का एक लॉट
तुगेला उल्लंचत म्हणा येईल नाही होळे मा गोंड्या काका खेळच्या कप्पन हरिया म्हणा येईल ती काल दुकुन खेळच्या काय येनी नवे कसन प्रॉब्लेम की मन पडो या म्हणा येईल हाव पळेला हंगर बिया ये कुतर उल्लायचा ना पळे तुगा नक्की कसन दला तिक्क कसने दायनी अबा चिके भईं कई मणी पळेला मग भईं करता म्हणले अबा वई वे गोंड्या का तुक मग पळेला भईं वे हाव कन वाग की सिम्मो तू वाग सिम्म नाही गो आमगेल गावची सीएम गो हो हाव हे गावची सीएम वे तस्तला मिगेला ऑर्डर पर तुम्ही ऐकू काय ता गोंड्या का खेळचे या ना गो मणी मका खेळच्या कनी मूड ना गो हो आता अद्भुत खेळच्या मूड ना नका याते ती क्लापेतच ना गोंडे खेळच्या वस चिकेच मन हगूरदत पडे वस नुताची होळे मा कसने तोंदर दायना नवे तुगेलो टमणी असते नवे आणि कसन भई तुका नुता वस हे प्रायर खेळण्याची आणि मिगेल प्रायर खेळतवे तू वस